नमस्कार. रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला ह्याच्या अगोदर वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी दाखवलेत, मटण, चिकन, व्हेज, अंड्याची. पण आज खास नॉनव्हेज लोकांकरता मी एक बिर्याणी दाखवणार आहे. ती आहे चिकन कोफ्ता बिर्याणी. सुरुवात करूया. चिकन कोफ्ता बिर्याणी त्यासाठी आपण घेतले इकडे पाव किलो चिकनचा खिमा घेतलेला आहे आणि तो आता मी ह्याच्यामध्ये घेते. त्यानंतर ह्यात घेऊया आपण 2 टेबलस्पून चण्याचं पीठ, थोडंसं बाइंडिंग करता घेतोय. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धणा पावडर, 1 टीस्पून आलं लसूण वाटलेलं घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि लाल तिखट घेतो इकडे आपण 1 टीस्पून. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे छानपैकी मिक्स झालेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स म्हणजे कोफ्ते बनवूया आणि मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यात हे सोडूया. आता आपण हे सगळे चिकन बॉल्स आहेत कोफ्ते ते छानपैकी तळून घेणार आहोत. कोफ्ते तयार आहेत. आपण ते काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. चिकन खिमा असल्यामुळे ते पटकन शिजतात, तरी पण 7-8 मिनिटं लागतात. आता आपण ही कढई काढून घेऊया आणि आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया. गॅस सुरू करूया. यात घेतोय आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल. बिर्याणी म्हटलं की थोडंसं तेल जास्त जातं. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचंय. तेल तापलेलं आहे. आपण आधी हिरवी मिरची घालूया, त्यानंतर कोथिंबीर. आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून आलं आणि लसूणची पेस्ट. यानंतर घेतोय आपण 2 कांदे ग्राइंड करून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो ग्राइंड करून घेतलेले आहेत. हे मिक्स करून घेऊया. थोडंसं परतून घ्यायचंय. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यात सगळे मसाले ऍड करूया. 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे मिक्स करायचंय. आता ह्यावर झाकण ठेवायचंय आणि 5 मिनिटं वाट बघायची. आता आपण ह्यात कोफ्ते घालूया. आता यात अर्धा कप पाणी घालायचंय. मिक्स करून घ्यायचंय. छान अशी उकळी आलेलीच आहे. आता आपण ह्यावरती हा शिजवलेला जो भात घेतलेला आहे मी इकडे, एका वाटीला 4 कप पाणी घ्यायचं. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घालायचं. पाणी पूर्ण उकळल्यावरती त्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून टाकायचा आणि छानपैकी उकळी येऊन द्यायची. साधारण तो तांदूळ 3/4 शिजला पाहिजे. मग तो स्ट्रेन करायचा आणि मग त्याच्यावरती आपण तळलेला कांदा आणि कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालायचं. तर अशा प्रकारे हा मी राईस करून ठेवलेला आहे. आता आपण तो ह्याच्यावर घालूया. आता ह्यावर लिंबाचा रस पिळूया आपण. आणि आता इथे असे थोडेसे खड्डे करायचे, थोडी स्पेस ठेवायची, म्हणजे काय होतं, वाफ छान प्रकारे येते. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि 10 मिनिटं वाट बघायची. 10 मिनिटं झालेली आहेत. बघूया, मस्त वाफ आली असेल. येस, वाफ आलेली आहे. गॅस बंद करायचंय आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊया. इतका मस्त सुगंध येतोय. अशी गरमागरम कोफ्ता बिर्याणी तयार आहे. तुम्ही ही करायची आहे आणि मला पटकन कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.